सुमारे 15 वर्षांपूर्वी संपूर्ण राज्यात उत्कृष्ट रस्त्यांकरता ओळखलं जाणारं नागपूर आता शहरातल्या खड्ड्यांकरता ओळखलं जाऊ लागलंय. रस्त्यांच्या दुर्दशेसाठी कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत विविध प्रकल्पांसाठी रस्ते खोदणाऱ्या खासगी कंपन्या सुद्धा तितक्याच जबाबदार असल्याची नागपूरकरांची तक्रार आहे. पाईपलाईन टाकणं, मोबाईल टॉवर उभारणं, विजेच्या तारा टाकणं या आणि इतरही अनेक कामांसाठी शहरात खासगी आणि काही शासकीय कंपन्या रस्ते खोदतात, पण खोदलेले रस्ते परत बुजवत नाहीत. विशेष म्हणजे खासगी आणि शासकीय कंपन्यांमुळे नागपूर शहरात 1444 खड्डे निर्माण झालेत. हे खड्डे अपघाताला आणि पर्यायानं मृत्यूला निमंत्रण ठरत आहेत, त्यामुळे आणखी जीव जाण्याची वाट पालिका प्रशासन बघतंय का असा प्रश्न नागपूरकर विचारत आहे. विशेष म्हणजे खड्डे बुजवण्याची कामं करणारी पालिका सुद्धा यावर आतापर्यंत गप्पच राहिली होती, त्यामुळे खड्ड्यांमुळे त्रस्त नागपूरकरांनी आवाज उठवलाय. त्यानंतर पालिकेनं संबंधित खासगी कंपन्यांना जाब विचारला असून खड्डे बुजवण्यासाठी त्या कंपन्यांना 15 जुलैची डेडलाईन देण्यात आली आहे. त्यांना एक डेडलाईन दिली की 15 जुलैपर्यंत संपूर्ण 15 जुलैपर्यंत संपूर्ण खड्डे मला खड्डारहित नागपूर शहर पाहिजे, नाहीतर मी आहे आणि तुम्ही आहे. आम्ही पावसाळ्याच्या आधीच या संपूर्णपणे या खड्ड्यांचं रिस्टोरेशन जे आहे ते टेम्पररी केलेलं आहे. आता फक्त प्रोसेस ही पण सुरू आहे. आम्ही यासाठी स्पेशल टीम पण लावलेली आहे. जवळपास 80 लोकं आम्ही यासाठी लावलेले आहे, जे प्रत्येक झोनमध्ये जाऊन आपापले एरियातलं रिस्टोरेशन करण्याचं काम करत आहे. खड्डे केलेले आहे पण त्यांनी ते अजूनपर्यंत बुजवलेले नाही, आणि आता पाणी आलं होतं तर त्याच्यामध्ये इथे पूर्ण पाणी साचून गेलं होतं. तर हे लोक काय करतात, आपलं काम करून घेतात आणि जे कवरिंग करायचं लेवलमध्ये आणायचं आहे रोडच्या ते काही आणत नाही. लोक खड्डे तसेच पाहून घ्या वाटलं, ॲक्च्युली आहे तिथे, खोटं बोलायचं काही कामच नाही. कॉर्पोरेशन असो, राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, तिन्ही यंत्रणा एकाच सरकारखाली असून कोणी लक्ष देत नाही. एकदा खड्डा केला की ते आमच्या बापाचे झाले या थाटात ते वावरतात. तरी शासन असो, कॉर्पोरेशन असो, यांनी जातीने लक्ष द्यावं असं माझं वैयक्तिक मत आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.